दिवाळी. आमचा दिवाळीच्या फराळ ताटासोबत आज तुमच्यासाठी एक सरप्राईज सुद्धा असा. कसला सरप्राईज? शुभ दिवस इलो हा तो फक्त तुमच्या आणि तुमच्यामुळेच इलो हा. तो म्हणजे काय? आमच्याकडे इला YouTube सिल्वर प्ले बटन. आजचा भाऊबीजेचा दिवस हा आणि आता आम्ही सगळी भाऊबीज करतो. सगळे भाऊ इले बहिणी पण आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. सगळ्यात छोटा बहिणी आणि उत्सुक आलोय. आधी पहिला खाता असे आता तुम्ही बघा आधी कशी भाऊबीज करतात ती. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते बाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया वेड्या बहिणीची रे वेडी माया. आता त्याच्यानंतर काय फराळ तुम्ही कसं ओढलात ते तरी दाखवा जरा. आता फराळाची टेस्ट बघा. आधी केलं आम्ही बेसनचे लाडू, त्याच्यानंतर करंजीचा सारण आणि त्याच्यानंतर करंजी. आता दोन करंजी सारखे दिसतात, बेसनचे पण आणि रव्याचे पण सगळे सारखे दिसतात. त्याच्यानंतर आपले शंकरपाळे, चकलीची भाजणी, नंतर चकली, मग शंकरपाळे आणि बाकी तुमची दानकटाई रावली. दानकटाई रवली, शेव रवलो. फक्त त्यांनी सांगले दाखायचं आणि चिवड्याच्या रेसिपीत नाव घेऊन पण रवला, चिवडो पण रवला. काय नाव मी आता पूर्ण करताय. माझी ओळ काय होती सांगा? ओळ चहा केला थंड झाला, चहा केलो मालवणीत घेतोय, चहा केलाय निघून गेलो, चहा केलो निघून गेलो, चिवडो करताय ताजो, शांताराम रावांचं नाव घेतोय, पहिलो नंबर माझो. अरे बाबा निश्चय केला पहिला माझा. आता सगळा झाला. एक सरप्राईज दाखवचा रावला आमच्या आजीकडे. चला येवा लवकर. हे बघा ह्या सरप्राईज. यो शुभ दिवस इलो ना तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळे इलो. तुम्हीच यो शुभ दिवस आमचा घडून आणलात, होय की नाही सरोज? बरोबर. आता तो शुभ दिवस इलो तर बाकीच्यांनी सगळ्यांनी काहीतरी बोला की फक्त प्रेक्षक म्हणूनच बघत राहुले होत. सगळे सबस्क्रायबर आणि सगळे नातेवाईकच होत, पण नुसती तोंडात बघतात. त्यांना पण तुमच्यासारखे आवडतं आमचा बडबडणा. असा झाला. आता आम्ही बोलतो ती म्हणतात जास्तच बोलतो, वाव देत नाही. आता बोला तुम्ही. जेव्हा 2018 चालू झालं ना तेव्हा मलाही वाटलं नव्हतं की एवढा मोठा परिवार बनेल, 1 लाखाचा तो पण. तेव्हा आम्ही म्हणत होतो अरे हा सबस्क्राईब करतो का, तो करतो का, ह्याला बघ त्याला बघ. आणि त्यानंतर आज एवढे मोठी अचिव्हमेंट भेटली आहे, ती पण YouTube कडून. हे मोठं आहे. हे सगळं परिवाराचं आणि तुमच्या मुळेच झालेलं आहे. हे सगळं माका या सगळं काय माहितच नव्हता. माका या तर माझ्या बहिणीने सरप्राईजच दिला. तर त्या ऐकून एवढं मला बरा वाटला ना की तो आनंद माझा काय बोलूच नाही शकत एवढा. पण याचो पण खालीचो वाटो आपल्या मित्रांका वगैरे सगळ्यांका रेसिपी सांगायचो. कधी इलो की बाय वहिनी काय केलंय टेस्ट करूच. हा लगेच खडतळ पण होतो, खडतळ पण होतो. मध्ये कोरोना इलो. त्याच्यामध्ये आम्ही आमच्या बाबांना पण खूप मिस करतो. ते पण आहेत 2-3 व्हिडिओ मध्ये आणि त्यांचा तो भरपूर सहभाग होता याला की जावा. आशीर्वाद सुद्धा आहे आणि असं नाहीये ते गेले तरी आमच्यामध्ये आहेत. काही झालं तरी आम्ही त्यांना अशी बोलतो की बाबा बघा आता एवढं हे झालं. जेव्हा दसऱ्याला 1 लाख सबस्क्रायबर आम्हाला कळलं झाले तेव्हा पहिला नमस्कार मी बाबांनाच केला की हे सगळं तुमच्यामुळेच झालंय.
आणि तुमचे आशीर्वाद आहेत आणि तुम्ही आमच्या पाठीशी आहात आणि असेच राहा. बाबा आमच्या व्हिडिओ मध्ये पण आहेत हा. 2-4 व्हिडिओ मध्ये आहेत. ते आहेत. नेहमी रेसिपी केल्यानंतर यायचे, बोलायचे आज काय केल्यात नका दाखवा. आणि त्यांची ती रेसिपी केल्यावर दात असायची ना तशी कोणाचीच नाही की काय हा वा मस्त केल्या आणि मस्त जे केल्या. त्यांना भेटत आणि डायरेक्ट जाऊन सांगायचे की बघा सुरेन आज ह्या मस्त केल्या ना. मध्ये काय म्हणतात काय? बाहेर इला बाहेर इला मस्त. खूप छान, खूप छान. छान ना मस्त. आतापर्यंत फक्त युट्यूब मध्ये बघितलेला सिल्वर प्ले बटन, प्रत्यक्षात बघतोय. आज प्रत्यक्षात बघतो आणि त्याचा आनंद वेगळाच हा खरंच. परब किचन जिंदाबाद. थँक्यू यूट्यूब. आणि थँक्यू परब परिवार आणि त्यांच्यावर सबस्क्रायबर सुद्धा हो. ज्यांनी आमका हे 1 लाखचा आकडो दिसता ना तो मिळवू भरपूर मदत आणि या केली आम्ही बघा. युट्यूब वरच बघितलं होतं पण आता प्रत्यक्षात प्रत्यक्षात बघतो. डोळे इतके सुकावले होत ना या बघून चिन्ह आहा मस्त. खरंच ना? म्हणजे केलेल्याचं हे तुम्हाला मानचिन्ह आहे. आम्हाला पण आणि तुमका पण असा तुमच्यामुळेच होता या हे सगळ्या. काय लिहिलं ना सबस्क्रायबर. माका तर 25 वर्षात वाटलं नव्हतं की असं काहीतरी घडेल आयुष्यामध्ये, आणि ते पण खास करून माझी बायको वहिनी आणि ती वहिनी यांनी तिघांनी एकत्र येऊन परब किचन चालू केलं. त्याच्यानंतर ते त्यांचं चालायचं सगळं काय ना काय, ही शूट करते का तिकडे, त्यांना मध्येच काहीतरी आयडिया सुचते, मध्येच त्यांची राय येते, मग तिकडनं वहिनीचा फोनवरती सांगते हो आज वहिनी तुमचं बरोबर झालं नाही आहे, मग आपल्या हे करू गया होता ना. परब कुटुंबातल्या ह्या तिघांनी जो काही केलेला ही जी अचिव्हमेंट आहे ना, ही हॅट्स ऑफ टू यू परब किचन परिवार आणि सबस्क्रायबर्स. आम्ही थँक्यू. सुरुवात केली तेव्हा कधी वाटत नव्हता की एवढी मोठी गोष्ट मिळते आणि तुमका तरी वाटलं ना. नाही बाय मी तर पहिलं बोललेलं मी नाहीच करते गावण्याचं व्हिडिओ नाही मागा नाही करूच. आणि मी शेवया केलं नाही मी शेवये गेले ते लय घाबरत केलं. हो पहिल्या आम्ही जे केलं ना आता घाबरत मी बोले मी नाही करतलंय. माझ्या दिराक सांगितलं येता माझा आवाज नको तर त्याने केल्यानं मिसळ हा. त्यालाच करू दे मागा त्याला त्याला बोलून ती सांगा. डबिंग करा. मी उभी करते राहते. तर हात ओळखू घेतले ना. हा. मी तर म्हणलं म्हणलं बघा नाही माझ्या हात बहिणी. काय. आणि आता एवढा बोलूचा जी गाडी सुटली आहे, ती आता तुम्ही ब्रेक लावला तरी थांबत नाही. मी कितींदा सांगते अरे थांबा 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 माका दुसरं शॉट घेऊन ये. अरे तुम्ही तो मी मसाला बोलतच टाकला. आलाय ते आनंद झालाय. अशी 3 सुनांनी रेसिपी करायची. आणि आम्ही अशीच आम्ही सगळी फॅमिली एकत्र येलो की काय मजा मस्ती करूची सोडणं नाही, बाकी कसलीच कसर ठेवणं नाही, अशीच आम्ही करतो ही मजा मस्ती. आपण जमा झालं ना तर एक प्रश्न प्रत्येकाला जो आवडेल तो विचारूया. प्रश्न विचारतोय आम्हाला. हा मग बापरे विचार ते तो. आता परब किचन 1 लाख सबस्क्राईब झाले म्हटलं तर काहीतरी विचारायला नको. हो हो तर आम्ही तुमचं तयार जमलं? आहोत. तयार तयार आहोत आहोत, तू आहे ना? विचार. हा. सगळ्यात पहिली रेसिपी कुठली परब किचन वर पडलेली? चला कोण सांगताला? मी सांगतो. मिसळ. अरे बघा अरे वा वा वा. मिसळ. आता दुसरा प्रश्न कोण घेतला? चला विचारा. काय तुमच्यापैकी सर्वात आळशी कोण आहे? सगळ्यात आळशी हा. तर काय कोणाचं नाव घ्यायचं हा मोठा प्रश्न आहे. सोनम. कारण काय? तिला अभ्यास आत्ता घ्यायला द्या, ती एवढा आळस करून दाखवेल एवढी ता एकदम खरा थोडा आणि खरा. अभ्यासात भरपूर आळस आहे, बाकी काय नाही. उठूचा वगैरे तर बरोबर आहे पण अभ्यासात आळस असा. चला आणि सोनम. रिटेक कोण करतं सर्वात जास्त? सरोज काकी. मीच रिटेक करते कारण मला ना कधी कधी शब्द सुचत नाही काय बोलायचा. नवीन रेसिपी कोणाकोणाला आयडिया जास्त सुचतात? वहिनीला. हो वहिनीला. त्यांच्या डोक्यामध्ये कधी कधी भन्नाट कल्पना येतात. त्या कधी कुठे काय म्हणतात ते कॉपी बिपी करत नाही. आम्ही कधी कॉपी करत आहे काय नाही, On the डायरेक्ट spot. तुमच्या बरोबर On the कॅमेरा spot. समोर हा. यात सुचत बोलते आता तुमका आवडता सुद्धा. बरोबर. मग अजून एक प्रश्न. शॉपिंग करायला जाता बरोबर तुम्ही? सरोज. तर नाही, ते तर ठीक आहे शॉपिंग करायला जाता तुम्ही, पण भाजी घेताना सर्वात जास्त बार्गेनिंग करणारा कोण आहे? आमची आई. आमची आहे करता बार्गेनिंग सगळ्यात आणि त्याचं थोडं थोडं गुण आमच्याकडे पण येईल. आता आम्ही पण करतो. बरोबर. अरे काय सांगतो रे भाव तर काय आम्ही गप्प
गपचूप पैसे काढून 5 देतो दुकानं फिरायचे खर्चो भाव आणि चांगला काय प्रोडक्ट गावात तरच घ्यायचा बरोबर तो गुण तर सगळ्याच गृहिणीमध्ये असतात असतात पण ह्यो जास्त आमच्या आईकडे आणि तो इलो आमच्याकडे वाईट आणि परत किचन निर्माण करायचं म्हणजे हे परत किचनची आयडिया कोणाची तिघांपैकी? सरोज माझी नाही परत किचनचा जन्म याने दिला ना ते जन्म म्हणजे त्याची स्टोरी खूप हा कधीतरी पुढच्या व्हिडिओत सांगाल पण माझ्या नवऱ्याची मेहनत आहे त्याच्या मागे आणि संकल्पना माझ्या नवऱ्याचीच होती मी फक्त उभ्या राहिलोय कॅमेरा समोर तेव्हा मला काही एक माहिती नव्हता परब किचनच्या परिवारामध्ये सगळ्यात कमी बोलणारे अबोल असे कोण आहे? मिस्टर शांताराम आणि मिस्टर प्रदीप यांचे मिस्टर आणि आमचे मिस्टर आम्ही कमी प्रमाणातच बोलतो आणि सगळ्यात मागे पण आमचं एकच परब किचनला सांगणं असते की आपण जे काही रेसिपी दाखवतोय ते त्याच्यामध्ये थोडेसे चुटकुले आणि जेणेकरून आपली रेसिपी पुढे जाईल कारण नुसतं ते हे एवढं प्रमाण टाकलं हे साखर एवढी टाकली चहा पावडर हे टाकण्यापेक्षा जर आपण थोडस हसत खेळत जर आपण रेसिपी केली तर त्याला जास्तीत जास्त आपल्याला सबस्क्राईब मिळतील पण ती जास्त जर प्रमाण नाही तुमका दाखवला काय टाकणार तर नावावर हेट ठेवणारे त्या दिवशी बायकोचा व्हिडिओ बघितलेली ना तर माका बोलले वहिनी तुम्ही काय नुसतं टाका टाका शिकवल्यास काय आता अबोल म्हणता ते किती सारे बोलले ते बघा बघितलास बहिणीचं नाव शोभताना केल्याने किती ती बडबड पण मग खरे अबोल कोण आता विरुद्धचा तेव्हा पण नाव घेत आहे बघा संसार रूपी सागरात पती पत्नीच्या प्रेमाची नौका आणि शांताराम रावांचं नाव घेत आहे तुम्ही सर्वांनी ऐका अरे टाळे तर वाजवा. पहिला नंबर काय कसा वाटला युट्यूब प्लेअर बटन मिळाला तर रात्रीच म्हणत होते की केवढासा मिळाला आम्ही बोले नाही पॅड पेक्षा तरी मोठा हा कसा वाटला? खूप सुंदर आहे खूप छान आहे अशी प्रगती करत राहा ना अशीच पुढे बोलतो एवढं हळू बोलला तर आमका काय गावचा फेवरेट सॉन्ग बोला कोण परब किचन वरचा गाणा तुमका पण माहिती आहे आता सुरुवात करतोय काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती आंब्याचं गोडवो इथे काळजात मिळता फणसाचो गोडवो इथे माणसात मिळता माझो मालवणचो गाव ओ माझो मालवणचो गाव ओ माझो मालवणचो गाव. जर तुमका आमचो व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नेहमी हसत रहा खात रहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन